राज्यातल्या पोलिसांना झालंय तरी काय असा प्रश्न सध्या नागरिकांना पडलाय. कारण डिसेल दलात चोप देणं हाच फंडा पोलीस दल वापरताना सध्या दिसतंय. पाहूया झी 24 तासचा एक खास रिपोर्ट. शेवटी आम्हाला पोलीस खाक्या त्यानिमित्तानं दाखवाच लागणार आहे. त्याच्यामुळे शेवटी आम्हाला पोलीस खाक्या त्यानिमित्तानं दाखवाच लागणार आहे. त्याच्यामुळे शेवटी आम्हाला पोलीस खाक्या त्यानिमित्तानं दाखवाच लागणार आहे. पोलिसी खाक्या दाखवा. राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुखांनी पोलिसांना ही अघळपगळ सूचना दिली आणि राज्यातले पोलीस जणू बिथरले. रस्त्यावर दिसेल त्याला हाणा हाच पवित्रा काही पोलिसांनी घेतला. अगदी कळस म्हणजे कर्तव्यावर असलेल्या महिला आरोग्य सहाय्यकाला महिला पोलीस निरीक्षकानंच बेदम मारहाणीची घटना हिंगोलीत घडली. या महिला आरोग्य सहाय्यकाला 5 टाके पडलेत. प्रियंका राठोड असं या आरोग्य सहाय्यकाचं नाव आहे. राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियानाअंतर्गत कोरोनाच्या सर्व्हेसाठीची ड्युटी संपवून प्रियंका तिच्या वडिलांबरोबर घरी जात असताना पोलिसांनी चौकशी न करताच तिला मारहाण केली. विशेष म्हणजे तिचे वडील साहेबराव राठोड पोलीस जमादार आहेत. आम्ही स्टाफ आहोत, स्टाफ आहोत म्हणून असं सांगायचं याच्यामध्ये कशाचे स्टाफ. पण पप्पा म्हणत होते की मी जमदार आहे. थांबा मॅडम, आम्ही जमदार आहे म्हणून एवढं मी गोळ्या घ्यायला गेलो होतो म्हणून असंही सांगायलो. वडील म्हणाले ती स्टाफ आहे, थांबा थांबा कशाचं स्टाफ आहे आणि कोण आहे काय म्हणून असं ऐकण्याच्या याच्यातच नव्हती ती मॅडम. डायरेक्ट मारहाण सुरू केली. दवाखान्यात निवडून ॲडमिट केलं आणि तिच्या वरिष्ठाला तालुका आरोग्य अधिकाऱ्याला फोन करून सांगितलं की ती तुमच्या स्टाफचा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि आम्ही प्रायव्हेट दवाखान्यात आणून ठेवलेलं आहे. संचारबंदी असल्यामुळे राज्यात ठिकठिकाणी नागरिक आणि पोलिसांमधील वादाचं पर्यवसन हाणामारीत होत आहे. असाच एक प्रकार बीड जिल्ह्यातल्या परळी तालुक्यात घडलाय. काही नागरिक एका ठिकाणी जमलेले असताना पोलीस त्यांना समजवण्यासाठी गेले, मात्र पोलीस आणि नागरिकांमध्ये वादावादी झाली. त्यानंतर हा वाद विकोपाला गेला आणि थेट या वादाचं पर्यवसन हाणामारीत झालं. असाच काहीसा प्रकार अनेक ठिकाणी होतोय. पोलीस वाहनांची हवा सोडून देतात तर काहींना उठाबशा मारायला लावतात. मूड आलाच तर लाठ्यांनी रट्टे देतात. संचारबंदीत घरातून बाहेर पडणाऱ्यांची संख्या मोठी आहे, ती हळूहळू कमी होतीये. पोलीस मात्र नागरिकांना समजून घेण्याच्या मनस्थितीत नाहीत, त्यामुळे पोलीस रस्त्यावर फिरणाऱ्यांचा त्यांच्या भाषेत समाचार घेतात. याला मात्र कुठेतरी आळा बसायला हवा. ब्युरो रिपोर्ट, झी 24 तास.